हॅलो फ्रेंड्स, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आता दिवाळी चालू आहे. आपण वेगवेगळ्या रेसिपी करतोच. आज आम्ही पुलाव रेसिपी करणार आहोत. हॅप्पी दीपावली. आपल्याला सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. पुलाव करणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: तांदूळ घेतलेले, वाटाणा, आलं लसूण पेस्ट, गाजर, फ्लॉवर, कढीपत्ता, मिरची, घेवड्याची शेंग, लवंग, मिरी, दालचिनी, विलायची, टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, कांदा आणि कोथिंबीर चिरलेली आहे. चला तर आपण आता सुरुवात करूया. गॅस चालू करूया. सर्वात प्रथम आपण त्यात तेल टाकणार आहोत. तेल गरम करून घ्यायचे आहे. आपण यात लवंग, मिरी, दालचिनी, विलायची टाकणार आहोत. त्यानंतर आपण कढीपत्ता टाकणार आहोत. त्यासाठी गॅस कमी करूया. त्यानंतर मिरची टाकणार आहोत. कांदा टाकूया. कांदा लालसर होईपर्यंत परतून द्यायचा. कांदा थोडा परतलेला आहे. आपण तर टोमॅटो टाकूया, म्हणजे दोन्ही एकत्र छान परतले जाते. आपण हे घरातील म्हणजे घरी शेतात पिकवलेले इंद्रायणीचे तांदूळ आहे. त्या तांदळाचा आपण पुलाव करणार आहोत, म्हणजे विकतचे तांदूळ वापरले नाही आज. तर त्यासाठी आपण हे अगोदर मी न धुताच घेतलेले, कारण ते त्यावरती कोणते रसायने वगैरे वापरलेले नाही आहेत. त्यामुळे तर आपण ते तुपात थोडे परतून घेऊयात, जेणेकरून भात मोकळा होईल. मी हे
तुपात परतून घेत आहे. तुम्ही तेलात पण परतून घेऊ शकता. हे तांदूळ आपल्याला नॉर्मली भाजून घ्यायचे आहेत. पेस्ट टाकून एकत्र फ्लावर, त्यानंतर गाजर हे सगळं धुवून घेतलेलं आहे. हे आपल्याला एकत्र परतून घ्यायचे. हे सगळं एकत्र परतून घ्यायचे. आता आपण पाणी टाकून मी जेवढं तांदूळ घेतलं होतं तेवढंच पाणी टाकणार आहे. या पाण्याला आपल्याला उकळी येऊन द्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकणार आहे.
पाण्याला उकळी आल्यानंतर मी त्यात ते तांदूळ टाकणार आहे. पाण्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. हे आता या वर्षी पिकवलेले आहेत. हळूहळू उकळी येत आहे. थोड्याच वेळात आपण तांदूळ यात टाकणार आहोत. पाण्याला उकळी आली आहे. त्याचा वास खूप छान येतोय. आता आपण त्यात हे तांदूळ टाकणार आहोत. हे तांदूळ तुपात परतून घेतल्यामुळे त्याचा कलर थोडा चेंज झालेला आहे आणि त्याचा वास पण खूप छान येतोय. तुम्ही एकदा ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. हे छान प्रकारे हलवून घ्यायचे आहे एकत्र. तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. आज दिवाळीचा 4था दिवस आहे, तर आम्ही दररोज काही ना काहीतरी करत असतो. फराळाचे सर्व पदार्थ केले आहेत. त्यासोबतच आज काहीतरी स्पेशल म्हणून पुलावची रेसिपी केली आहे. पुलाव तयार होत चालला आहे. हे पाणी थोडं ॲब्झॉर्ब होईपर्यंत आपण त्याला हलवत राहणार आहोत. यानंतर आपण गॅस बारीक करून भात शिजवून घेणार आहोत. आता आपण झाकण ठेवून एक 10 मिनिटं ठेवणार आहोत. गॅस बारीक करूया. मिनिटं पूर्ण झालेले आहे. पुलाव छानपैकी तयार झालेला आहे. आता आपण त्यावरती कोथिंबीर टाकणार आहोत. आणि थोडे ड्राय फ्रूट्स टाकणार आहोत. खूप छान दिसत आहे. आता
आता छानपैकी पुलाव तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल, तेव्हा एकदा करून पहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्स फॉर वॉचिंग.